سورہ الہمزہ مکہ کالین وچنے 9۔ بسم اللہ الرحمن الرحیم، अल्लाहच्या नावाने जो अत्यंत दयावंत व असीम कृपावंत आहे। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत रहम वाला है। वैलुल लिकुल्लि हुमज़तिन लुमज़ह, विनाश आहे त्या प्रत्येक माणसासाठी ज्याला लोकांना टोमणे मारण्याची व पाठीमागे निंदा करण्याची सवय आहे। हर तानामेज इशारतें करने वाले चुगलखोर की खराबी है। الذي جمع مالا وعدده، ज्याने धन गोळा केले आणि मोजून मोजून ठेवले। जो माल जमा करता और उसको गिन गिन कर रखता है। يحسب أن ماله أخلده، तो समजतो की त्याचे धन सदैव त्याच्यापाशी राहील। और ख्याल करता है कि उसका माल उसकी हमेशा की जिंदगी का मूजिब होगा। كلا لينبذن في الحطمة، कदापि नाही, तो मनुष्य तर चक्काचूर करून टाकणाऱ्या जागी फेकून दिला जाईल। हरगिज नहीं, वो जरूर हुतमा में डाला जाएगा। وما أدراك ما الحطمة، आणि तुम्हाला काय माहित की काय आहे ती चक्काचूर करणारी जागा? और तुम क्या समझे कि हुतमा क्या है? نار الله الموقدة، अल्लाहचा अग्नी खूप भडकलेला, वो खुदा की भड़काई हुई आग है। التي تطلع على الأفئدة، जो हृदयापर्यंत पोहोचेल, जो दिलों पर जा लिपटेगी। إنها عليهم مؤصدة، तो त्यांच्यावर झाकून बंद केला जाईल। और वो उसमें बंद कर दिए जाएंगे। في عمد ممددة، अशा अवस्थेत की ते उंच उंच स्तंभात वेढले गेले असतील। यानी आग के लंबे लंबे सुतूनों में। नहमदु व नसल्ली अला रसूलिल करीम। फ़ौज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। सूरह हमजामध्ये अल्लाह तबारक व तआलाने मनुष्याच्या 4 वाईट सवयीच्या बद्दल सांगितलं आहे। नंबर 1, लोकांना ठोमणे मारणारा। दुसरी सवय अशी की लोकांच्या पाठीशी त्यांची निंदा करणारा, म्हणजेच लावालावीची कामे करणारा। तिसरे असे की पैशांचा साठा करणारा, जमवून ठेवणारा। चौथी अशी की ह्या साठ्यावर, पैशांच्या साठ्यावर हे भ्रम ठेवणे की हा पैसा त्याला जिवंत ठेवेल। अल्लाहने अशा माणसांना खबरदार केलं, सावधान केलं। अल्लाहने अशा माणसासाठी नरकामध्ये एक जागा ठेवली आहे ज्याचं नाव हुतमा आहे आणि त्यामध्ये अग्नी आहे, भडकलेली अग्नी। जेव्हा परमेश्वर अशा माणसाला त्या अग्नीमध्ये टाकेल, तेव्हा त्या हुतमामध्ये टाकेल, तेव्हा ती अग्नी त्याच्या हृदयापर्यंत पोचेल। अशा गंभीर परिस्थितीमध्ये तो काही करू शकणार नाही। मी अल्लाहशी प्रार्थना करतो की अल्लाह आपल्याला ह्या 4 वाईट सवयीपासून दूर ठेवो आणि हृदयाला जाळणाऱ्या त्या अग्नीपासूनही, हुतमापासून दूर ठेव। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। मी आपला आभारी आसिफ कमरुद्दीन पठाण। आपला आणि आपल्यांचा ख्याल ठेवा। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।